बातमी आहे साताऱ्यातून. साताऱ्यात महायुतीचा उमेदवार अजूनही जाहीर झालेला नसला तरी सुद्धा खासदार उदयनराजे भोसले यांनी तयारी सुरू केली आहे. पोवई नाक्यावरच्या रजतांद्री येथे खासदार उदयनराजे भोसले यांच्या निवडणुकीचं वॉर रूम तयार करण्यात आलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष नलावडे यांनी. सातारा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं खासदार उदयनराजे भोसले यांच्या निवडणुकीची जी तयारी आहे ती सुरू झाली आहे. भाजपच्या वतीनं या ठिकाणी जी निवडणुकीची तयारी जी आहे ती सुरू झालेली एकूणच आपल्याला पाहायला मिळत आहे. जरी महाविकास महायुतीच्या वतीनं जरी या ठिकाणी उमेदवार जाहीर जरी झाला नसला तरी मात्र खासदार उदयनराजे भोसले यांच्या निवडणुकीचे जे वॉर रूम असतं ते वॉर रूम तयार करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी ज्या मतदार याद्या ज्या आहेत ज्या सातारा लोकसभेच्या अनुषंगाने ज्या तयार करण्याचं काम जे आहे ते आत्ता सध्या या ठिकाणी हाती घेण्यात आलेलं आहे. आणि आता हे अंतिम जे मतदार यादी जी आहे ती या ठिकाणी ज्या त्या मतदारसंघामध्ये पाठवण्याचं एकूणच काम जे आहे ते या ठिकाणी करण्यात येत आहेत. याबरोबरच ज्या सोशल मीडिया ज्या आहेत या सोशल मीडियाची देखील या ठिकाणी जे उदयनराजेंचे जे काही इमेजेस असतील किंवा जी काही तयारी जी आहे ते पूर्णपणे या ठिकाणी तयार करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी हाती घेण्यात आलं आहे. कॅमेरामन अभिजित पिसेसह संतोष नालोडे, TV9 मराठी, सातारा.